मंडई रोज फिराक बाहेर पडतो ना. त्या दिवशी मागच्या टाइम आम्ही डोंगर फिरायला गेलो ना. तर तुमका माहिती असते चतुर्थी येता तर एक महत्वाचा माटी एक बांधूचा मंडई काय म्हणतो फळ कांगला फळच हो फळ मंडई. तर कांगला तुमका दाखवते लाईव्ह आज पुढ्यात आणि किती असत ती बघा. गेल्या वर्षी पण फिरलेलो गेल्या वर्षी फिरलो पण दिसा की नाही तर आधी बघा कांगला आपल्या पुढ्यात असत. तर कोणी कोणी कांगला काढून गेलात स्वतः म्हणान कमेंट करून नक्की सांगा. सो पूर्ण घोसच असा तुम्ही बघू शकताय. हे बघा म्हणजे मागच्या टायमा कसं जवळ होती पण आम्ही थोडी डोंगर फिरवतो कारण आमका माहिती नाही होता. सो थोडी काढतो आम्ही कारण ही तशी पण झाडांना जातली नाही. हो, ती काढून पिशवीत बांधून ठेवू. चतुर्थी पण भेटतीच. हे बघा पैसे धरतात ती कांगला नाही आहेत. बारीक बारीक होती. बोटीची फळाची बोटीच्या यालाची ती कांगला नाही ती बघ पुढे नाही ती बघ हिरवी वर नाही. वर ती कसलीच नाही ही फक्त पिवळी पिवळीच दिसते. सांगतोय. हा ती झाली आता ही